आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विध्वंसक कारवाया करण्यासाठी माओवाद्यांकडून प्रयत्न सुरूच असतात. असाच एक प्रकार कसनसूर चाक गावात दलम आणि छत्तीसगडच्या औधी दलमचे सशस्त्र माओवाद्यांचा हा प्रयत्न होता. छत्तीसगड महाराष्ट्र सीमावर्ती भागात माओवाद्यांनी आश्रयस्थान व छावणी बनवली होती. ती गडचिरोली पोलिसांनी नष्ट केली आहे. अनेक स्फोटके साहित्य जप्त करण्यात आलंय. माओवाद्यांनी माघार घेऊन पळ काढला असता अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विशेष अभियान पथकाच्या जवानांद्वारे जंगल परिसरात लगेच माओवाद्यांविरोधी अभियान राबविण्यात आलं. अभियान पथक काल सकाळी 450 मीटर उंच टेकडीवर पोहोचलं. त्यावेळी माओवादी हे नुकतेच सदर ठिकाणाहून निघाले होते. डोंगर माथ्यावरील ठिकाणांवर शोध मोहीम राबविली असता त्या ठिकाणी माओवाद्यांचे एक मोठा आश्रयस्थान दिसून आलं व छावणी सापडली. ती अभियान पथकाद्वारे नष्ट करण्यात आली. जंगल परिसरात पुढील शोध सुरू करण्यात आला, परंतु अत्यंत खडतर प्रदेश आणि पर्वतांचा फायदा घेत माओवादी घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी घटनास्थळावरून कॉर्डेक्स वायर, डिटोनेटर्स, जेलेटिन स्टिक्स, बॅटऱ्या, वॉकी टॉकी चार्जर, बायपॅक इत्यादींचा मोठ्या प्रमाणात माओवादी सामान जप्त करण्यात आलं. महाराष्ट्र TV24 करिता मिथुन मेश्रामची रिपोर्ट, गडचिरोली. क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए है जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, 1 होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेज सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, नागपुर.